आपल्या कोकणात खूप आवडतं धान्य. ह्या धान्याने काय होता, जेका ताप येतात त्याका ह्याची कढण दिली तर त्याचा ताप उतरता. ह्यो पचूक जड हा. उन्हाळ्यात शक्यतो टाळावं, पण पावसाळा आणि हिवाळ्यात नक्की खावं. ज्याका मूत्राचे विकार किंवा मूतखडा हा त्यांनी पण हे खावे, पण तूप टाकून खावे. पोळी जसे भाजून वगैरे त्याची लाडू जरी करून खाला तरी तो मूतखडो विरघळता. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं स्वागत. ह्या पावसाळ्यात खालात की नाही कुळदाचा सांबार आणि कुळदाची पिठी? नाही ना, मका वाटलाच होता. म्हणून मी आज आणलंय कुळदाची उसळ. मोड आलेल्या कुळदाची उसळ हा. ही उसळ पावसाळ्यात नक्की खावी, ह्याचे बरेच फायदे असतात. चला वेळ न दवडता जाऊया आपण परब किचन मध्ये. ह्यो बघा, ह्यो आमच्या घरना दिलेलो कुळीदा. कसं पांढरं शुभ्र. हे का ओळखू का? काय अगदी सोप्या. मसूरच्या दाण्यासारखं असतं. मसूरचं दाणं गोल असता. ह्यो जरा उबट असता आणि लाईट कलरचं असतं, ब्राऊन म्हणजे चॉकलेटी रंगाचं. ह्यो कुळीद आमच्या घरना दिलेलो आहे. आपल्या मालवणी लोकांकडे कुळीद म्हणतात. कुळीथ ना कुळीद. मला असा मालवण्यात येऊन जातात. मग त्याच्याकडे हुलगे सुद्धा त्याका म्हणतात काय काय ठिकाणी. तुमच्याकडे काय म्हणत असतात तर मला कमेंट मध्ये सांगा. आणि आता चला आपण रेसिपी सुरुवात करूया. हे कुळीथ 2 दिवस आधी मी भिजत घातलंय, त्याच्यानंतर निथळून एका कपड्यात बांधून ठेवलंय. आणि त्याच्यानंतर हे बघा असे शेवयासारखे लांब लांब मोड इले. कुळदाचं महत्व मोड इल्यावरच असतं आणि मोड इलेल्या कुळदाचा जर तुम्ही उसळ किंवा सांबार जर खालात या पावसाळ्यात तर सर्दी खोकला पडसा होता नाही. त्याची सूप पण बनवतात, येतली रेसिपी. आता उसळी आपले कुळीथ लागतले मोड इलेले. त्याच्यानंतर आपला मालवणी वाटप इला, कढीपत्तो इलो, कोथिंबीर इली, ही कोकमा इली, एक टॅमॅटर, एक बारीक चिरून कांदो, त्याच्यानंतर ह्यो मालवणी मसालो, हळद पाव चमचा आणि गरम मसालो आणि पाणी आणि तेल टाकाय सांगूक नको. आता पोळी शिजाक ना तीन असतं हाड असतं, तर त्याचे सांबारा किंवा पोळीचा ती उसळ करूची असं ती कुकर मध्ये करायची. तुम्ही उकडून घेऊ शकून सुद्धा घालू शकता फोडणे, पण मी अशी डायरेक्ट कुकरात उसळ करते. आता मी घातलंय तेल. आता घातलंय मी कांदो. कांदो सरसरलो की कढीपत्त्याची पानं. त्याकडे आला लसूण पेस्ट घालू शकतात, पण मी आपल्या मालवणी वाटपात आला लसूण घातलं आहे म्हणून मी घालत नाही. टोमॅटो घालून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर वाटपात घालायची म्हणजे आपल्या फोडणीत. त्याच्यानंतर घातलं म्हणजे मालवणी मसालो 1.5 चमचा असा, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले घातल्यावर आपण गॅस करायची बारीक. आता आपला मालवणी वाटप. मालवणी वाटपाची रीत खाली आम्ही देतो. तसा बघू गेला तर काय कांदा खोबरा भाजूनच घ्यायचा असा. मग त्याच्यात आला लसूण पण वाटून घ्यायचा आणि कोथिंबीर. त्यानंतर मी वाटप चांगला भाजून घेते. तसा भाजलेलाच कच्चा वाटप झालं असेल तर जरा 2 मिनिटं अधिक परता. आता आपले इले मस्त असे मोड इलेले पोळी. आता हे पोळी जे ते वाटपात हलक्या हाताने परतून घेते. हलक्या हाताने किती सांगू, ते मोड ते तुटतील म्हणा, हलक्या हाताने परतून घेते. आता हे परतून झाला. आता मी ह्याच्यात घालते पाणी. जास्त पाणी घालायचं नाही, अंगाबरोबर पाणी घालायचा. पाणी घातल्यावर फक्त हलक्या हाताने एकदाच ढवळलंय. आता घालते मीठ चवीनुसार आणि घालते एक कोकम. कुळदाच्या ह्याच्यात कोकम घालायचा. चव पण भारी येता आणि ती लागता सुद्धा छान उसळ. परत एकदा मीठ आणि कोकम मी ढवळून घेते. वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरते. आता गॅस मी मसालो घातले तेव्हा बारीक केलेले, आता करते मीडियम. कोथिंबीर घातल्यावर ढवळायचं नाही, ती वरच रवंडे आणि ह्यात झाकण लावून घ्यायचा आणि ह्याचे 3 शिटे काढून घ्यायचे. आता हे झाकण लावून घ्यायचं आणि 3 शिटे काढून घ्यायचे. आपली उसळ तयार. 3 शिटे झाले, गॅस घालवलं आणि परत प्रेशर गेलेलो आहे. हा मस्त काय कलर इलो उसळीत. त्याची साईज आणि रंग चेंज झालो म्हणजे काय आपले पोळी चांगले उकाळले.
आता ही उसळ तुम्ही भाकरी सोबत, चपाती सोबत, गावी तर आम्ही भाकरी सोबत खातो, पण सुगंध जो येता ना, मस्त. कुळीथ आपल्या कोकणात खूप आवडतं धान्य. ह्या धान्याने काय होता, ज्याका ताप येतात त्याका ह्याची कढण दिली तर त्याचा ताप उतरता. ह्यो पचूक जड हा. उन्हाळ्यात शक्यतो टाळावं, पण पावसाळा आणि हिवाळ्यात नक्की खावं. ज्याका मूत्राचे विकार आहेत किंवा मूतखडा आहे त्यांनी पण हे खावे, पण तूप टाकून खावे. कुळीथ असे भाजून वगैरे त्याचे लाडू जरी करून खालास तरी तो मूतखडो विरघळता. सर्दी खोकला असतात तरी त्याचा माडगा किंवा कढण काढो, आपल्या मालवणी भाषेत काढो काढो करून प्यायलास तरी पण खूप सारे फायदे होतात. आता पावसाळ्यात आपल्या सर्दी, कफ, खोकलं होतात. त्यासाठी ह्याचं काढो किंवा कडण करून पण खायचा. काही लोक त्यांना माडगा असा म्हणतात. ता सुद्धा करून पियाला तरी खूप फायदे असतात. म्हणून कुळथाचा काढो किंवा कुळथाची भाजी किंवा कुळथाचा पिठला पावसाळ्यात नक्की करून बघायचा. मस्त असं सुगंध सुटला, माका काय राहवत नाही हा. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, पटापट जाऊन पहिली रेसिपी बघा आणि कशी झाली कुळथाची उसळ ती मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि खायना खायना बघता ता सुद्धा सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत कोणती रेसिपी होईया कुळथाची असो की कोणतीही श्रावण स्पेशल तर माका नक्की सांगा. चला जाता जाता परत किचन परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.